हॅलो फ्रेंड्स, कुक विथ अश्विनी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आपण मागल्या आठवड्यात एक स्पर्धा ठेवलेली होती आणि त्या स्पर्धेचा आज मी निकाल जाहीर करणार आहे। तर स्पर्धेचा प्रश्न असा होता की चिवड्याचे प्रकारांची नावं तुम्हाला तिथे मेन्शन करायची होती। तर दीपाली इंगोले यांनी भरपूर चिवड्यांच्या प्रकारांची नावं लिहिलेली आहेत। तुम्ही जाऊन ती कमेंट सेक्शन मध्ये चेक करू शकता। तर त्यांचा आपण पहिला नंबर काढलेला आहे, दुसरा नंबर आणि तिसरा नंबर आपण चिठ्ठ्या काढून काढलेला आहे। तर दुसरा नंबर आलेला आहे लर्निंग थिंग्स अँड क्रिएटिव्हिटी यांचा आणि तिसरा नंबर आलेला आहे सोनाली कांबळे यांचा। तर या तिन्ही विनरनी माझ्याशी संपर्क साधावा। मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर कॉन्टॅक्ट नंबरवर त्यांनी संपर्क साधून त्यांचा पत्ता माझ्याशी शेअर करावा, जेणेकरून त्यांची बक्षिसं त्यांना घरपोच देण्यात येईल। आज मी तुम्हाला दाखवणार आहे दामट्याचे लाडू, सर्वांचे फेवरेट असे, काही भागात याला पुरीचे लाडू सुद्धा म्हणतात, पण असा हा लाडवाचा प्रकार आहे। तर येणाऱ्या सणावाराच्या दिवसात तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा। तर चला बघूया दामट्याचे लाडू किंवा पुरीचे लाडू। सर्वात आधी आपण लाडवासाठी जो पाक लागतो तो पाक तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी। जर तुम्हाला कपचं मेजरमेंट नसेल घ्यायचं तर तुम्ही घरातल्या कुठल्याही अशा एका वाटीने सुद्धा घेऊ शकता। 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि अर्धी वाटी त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे। आता आपण एका पातेल्यामध्ये साखर आणि पाणी दोन्ही टाकून देऊया आणि मीडियम फ्लेमवर आपण एक तारी पाक तयार करून घेऊया। थोड्या वेळाने बघा पाक आपला तयार व्हायला सुरुवात झाली आहे। साखर पूर्णतः विरघळलेली आहे, अजूनही पाक आपला झालेला नाही आहे। एक तार म्हणजे काय असतो की जेव्हा तुम्ही 2 बोटांच्या चिमटीमध्ये असा तो पाक घेता तेव्हा त्याची एक तार असा सुटला पाहिजे। बघा अजूनही थोडा व्हायचा आहे माझा, 1-2-3 मिनिटांनंतर आपला पाक तयार होणार। आता बघू शकता तुम्ही, बघा 2 बोटांमध्ये जेव्हा मी हा पाक घेते आहे तेव्हा त्याचा एक तार असा निघतो आहे। पाक आपला तयार आहे। गॅस बंद करून पाक साईडला ठेवूया। आता एका पातेल्यात घेऊया आपण 2 कप बेसन, त्याच कपाने मी मेजरमेंट घेतलेला आहे। त्यात घालूया चिमूटभर मीठ आणि चिमूटभर खाण्याचा कलर। मी इथे केशरी कलर वापरलेला आहे, कलर पूर्णतः ऑप्शनल आहे। आता हे सगळे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं पाणी घालून आपण याचा एक घट्ट असा गोळा मळून घेऊया। पाण्याचं प्रमाण इथे थोडं करूनच वापरायचं आहे, कारण बेसन पीठ आहे, बेसन पीठ चिकट असतं, तर पाणी इथे थोडं अंदाजानुसार आपल्याला घालायचं आहे। केशरी कलर घातल्यामुळे बघा आपला जो लाडवाचा बेसनाचा डो आहे त्याला खूप छान असा कलर आलेला आहे। हाताने स्मूथ करत याचे आपण जवळपास 6 असे बॉल तयार करून घेऊया। आता आपण जे बॉल्स तयार केलेले आहेत त्याचे आपल्याला पुरी लाटून घ्यायचे आहेत। एक तर तुम्ही इथे लाटून घेऊ शकता, पॉलिथिनच्या प्लास्टिकच्या शीटवर तुम्ही त्या लाटून घेऊ शकता, किंवा हाताने जसं मी प्रेस करते आहे तसं तुम्ही त्याला प्रेस करून ही करू शकता। आता आपण सगळे अशाच प्रकारे तयार करून घेणार आहोत। जर तुम्हाला लाटून घ्यायचे असतील तर प्लास्टिकच्या पेपरवर लाटून घ्या, म्हणजे ते चिटकणार नाही। आता मी कढईमध्ये तूप सुद्धा तापायला ठेवलेलं आहे आणि एक एक करून आपण हे छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण सगळ्या आपल्या पुरी ज्या आहेत बेसनाच्या त्या तळून घेणार आहोत। इथे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून मीडियम फ्लेमवर आपल्या पुरी ज्या आहेत त्या आतपर्यंत शिजल्या जातील व्यवस्थित। पुरी लाटताना फक्त एकच गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड आपल्याला इथे लाटायची नाही आहे। बघा माझी एक जी सगळ्यात आधीची पुरी होती ती थोडी जाड राहिलेली आहे, तर जाड राहिली तर काय होईल की त्याला तळायला खूप वेळ लागणार। बघा एक छानसा असं त्याला गोल्डन कलर आलेला आहे। आता आपण या पुऱ्या काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या आपल्या पुऱ्या तयार करून घेऊया। अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या आपल्या तळून घेऊया। फ्रेंड्स, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन येत राहील। तर आता या आपण थंड्या केलेल्या आहेत पुऱ्या आणि मिक्सरमध्ये आधी मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मग मिक्सरमध्ये आपण याला बारीक याचं ग्राइंड करून घेणार आहोत।
तर तुम्ही बघू शकता इथे मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. यात आपण आता घालणार आहोत ड्राय फ्रूट्स. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्राय फ्रूट्स इथे वापरू शकता. मी काही बदाम, काजू आणि पिस्त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे घालते आहे अर्धा छोटा चमचा इलायची पावडर आणि 1 पाव चमचा जायफळ पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळ्या गोष्टी. आणि आपण जो आता पाक तयार केलेला होता तोही बऱ्यापैकी आपला नॉर्मल टेम्परेचरला आला असेल. तर हा पाक आपण यात घालूया आणि एखाद्या चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एवढ्या प्रमाणासाठी जे मी पाकाचं प्रमाण दिलेलं आहे ते परफेक्ट आहे. त्याच्यामुळे तेवढ्या पाकात आपले ते लाडू व्यवस्थित होतील. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता याला जवळपास 15 ते 20 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर बघा पाक आपला पूर्णतः ॲब्झॉर्ब झालेला आहे. आता हा लाडू बनवण्यासाठी तयार आहे. तर आता आपण आपल्याला हव्या त्या साईज प्रमाणे छोटे मोठे असे लाडू सगळे वळून घेऊया. मी आधीच यात ड्रायफ्रूट्स टाकले असल्यामुळे मी वरनं याला काही ड्रायफ्रूट्स लावत नाहीये. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही वरनं सुद्धा याला थोडंफार डेकोरेशन करू शकता. माझ्याकडे चांदीचा वर्क आहे तर मी याला थोडंफार चांदीच्या वर्कचं डेकोरेशन करणार आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच कळवा आणि बनवल्यानंतर तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.